गुड मॉर्निंग. आज आपण सेंट्रिफ्युगल पंपबद्दल माहिती घेणार आहे. बघा, आज सेंट्रिफ्युगल पंप म्हणजे काय, सेंट्रिफ्युगल पंपाचा वापर इंडस्ट्रीमध्ये, वॉटर सप्लायमध्ये आणि भरपूर असा कोणतं क्षेत्र आहे जिथे आपण पंपाचा वापर करत नाही. सेंट्रिफ्युगल पंपाचा जे आहे महत्त्व काय, सेंट्रिफ्युगल पंप कुठे कुठे हे आज आपण पाहणार आहे. सेंट्रिफ्युगल पंप म्हणजे काय आणि सेंट्रिफ्युगल पंपाचा वापर. तर आजचा जे टॉपिकमध्ये आपण जे पाहणार आहे त्याच्यामध्ये आहे का बा, पंप म्हणजे काय, सेंट्रिफ्युगल पंप, मेन पार्ट कोणकोणते आहे, हाऊ डज पंप वर्क, पंप चा कार्यतत्व कसं आहे, इम्पेलरचे प्रकार पाहणार आहे, काही सिम्बॉल आपण पाहणार आहे, NSPH पाहणार आहे, कॅव्हिटेशन आणि याचा वापर पाहणार आहे. तर हे इथे सेंट्रिफ्युगल पंपाची आकृती आहे. हा तुमचा पंप आहे, ही तुमची मोटर्स आहे. आणि आपण नेक्स्ट मध्ये पाहू का व्हॉट इज मीन बाय पंप. पंप जे आहे, पंप म्हणजे a pump is a hydraulic machine which convert mechanical energy into hydraulic energy or pressure energy. इथे पहा, इथे तुमचा हा पंप आहे, इथे मोटर आहे. तर मोटर काय करते म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जीला मेकॅनिकलमध्ये कन्वर्ट करते आणि पंप काय करते, मेकॅनिकलला हायड्रॉलिक किंवा प्रेशर एनर्जीमध्ये कन्वर्ट करते. पंप स्वयंचलित यंत्र नाही. पंपाला ड्राईव्ह करण्यासाठी आपल्याला प्राइमोवरची आवश्यकता असते. प्राइमोवरपासून मिळणारी जे मेकॅनिकल एनर्जी आहे, ही मेकॅनिकल एनर्जी आपण हायड्रोलिक किंवा प्रेशर एनर्जीमध्ये कन्वर्ट करतो. सेंट्रिफ्युगल पंप जे आहे याला आपण रोटो डायनामिक पंप म्हणतो किंवा डायनामिक प्रेशर पंप म्हणतो. आणि हा पंप सेंट्रिफ्युगल फोर्स, केंद्रीय बल जे आहे, या केंद्रीय बलचे सहाय्याने जे तत्वावर काम करते म्हणून याला सेंट्रिफ्युगल पंप म्हणतो आपण. तर सेंट्रिफ्युगल पंपची डेफिनेशन आहे. इथे एक लक्षामध्ये ठेवा की ही पंप काय करते, मेकॅनिकल एनर्जीला प्रेशर एनर्जीमध्ये कन्वर्ट करणारा यंत्र आहे. मोटर काय करते, इलेक्ट्रिकलला मेकॅनिकल, आणि मोटरची गती आपण पंपाला देतो आणि पंप काय करते, मेकॅनिकलला प्रेशर एनर्जीमध्ये कन्वर्ट करते. कंपोनंट ऑफ सेंट्रिफ्युगल पंप. आता सेंट्रिफ्युगल पंपाचे कंपोनंट कोणकोणते आहे, तर सेंट्रिफ्युगल पंपाचे कंपोनंटमध्ये आपलं सर्वात प्रथम आपला म्हणजे केसिंग आहे. केसिंग नंतर इम्पेलर आहे. तर केसिंग म्हणजे काय, केसिंग इज ए एअर टाईट चेंबर surrounding the impeller. The shape of casing is designed in such a way that it kinetic energy converted into potential energy. हा वरचा जे भाग आहे याला आपण केसिंग म्हणतो. केसिंगचे आत हे इम्पेलर आहे. इम्पेलरचे 3 प्रकार आहे, ओपन टाईप इम्पेलर, सेमी ओपन आणि क्लोज. हे 3 प्रकारचे इम्पेलर वापरतो. आता इथे जे पंप आहे आपला, हा पंपाचा केसिंगचा भाग आहे, वरचा भाग. इथे तुमचा काय असणार आहे, इम्पेलर. इम्पेलर म्हणजे फिरणारा पार्ट आहे. लक्षात ठेवा, पंपाला जेव्हा क्लासिफाय करतो मेन कंपोनंटमध्ये, पंपाचे 2 कंपोनंट आहे. काही कंपोनंट फिरणारे आहे, काही स्थिर आहे. जे फिरणारे जे रोटेशनल जे पार्ट्स आहे त्यामध्ये इम्पेलर आहे, शॉफ्ट आहे, बेरिंग आहे. जे स्थिर भाग आहे त्यामध्ये केसिंग आहे, बेस आहे आणि याचे म्हणजे कपलिंग्स वगैरे इत्यादी जे आहे ते म्हणजे वरची साईड आहे. आपण ही जी साईड आहे ही आपले स्टेशनरी भाग आहे. म्हणजे इम्पेलर जे आहे आपला, इम्पेलर हा फिरणाऱ्यामध्ये आणि केसिंग जे आपल्या स्थिर भागमध्ये आहे. तर इम्पेलर म्हणजे काय, रोटेटिंग कंपोनंट ऑफ द पंप आहे. तर इम्पेलर इज माउंटेड ऑन द शॉफ्ट. शॉफ्टसुद्धा आपला फिरणारा आहे. आणि यानंतर काय आपला डिलेव्हरी वॉल, इथे तुमचे वॉल, या ठिकाणी वॉलसुद्धा तुम्हाला दिलेले आहे. आता आपण कंपोनंटमध्ये नंतर सक्शन पाईप आहे, डिलेव्हरी पाईप आहे. सक्शन पाईप म्हणजे हा पाईप आहे, म्हणजे पंपापासूनचं पाण्याची पातळी जी आहे यापर्यंत जे स्ट्रेट आणि छोटा जे पाईप असते, हा पाईप या डिलेव्हरी पाईपपेक्षा याचा साईज मोठा असते आणि डिलेव्हरी आपलं लहान असते. म्हणजे रेशोमध्ये आहे, कारण आपल्याला मॅक्झिमम वॉटर जे आहे हा आपला चेंबरमध्ये आला पाहिजे, आई होलमध्ये आला पाहिजे. म्हणून आपण या पाईपचं साईज असते की बा सक्शन पाईप इज ऑलवेज larger than the delivery pipe. Suction pipe is connected the pump to the sump from where the liquid has to lift. इथे आपण म्हणजे पाणीला लिफ्ट करण्यासाठी आपण जे पाईप वापरतो त्याला आपण सक्शन पाईप म्हणतो. आणि डिलेव्हरी पाईप जे आहे हा पंपापासून, म्हणजे ही प्रेशर साईड आहे, ही सक्शन साईड आहे. फुटवॉल आहे, फुटवॉल विथ स्ट्रेनर. फुटवॉलला आपण NRV सुद्धा म्हणतो, नॉन रिटर्न वॉल. हा प्रश्न आलेला आहे. NRV म्हणजे नॉन रिटर्न वॉल. फुटवॉल आहे म्हणजे 1 डायरेक्शन फ्लो. फुटवॉलचं काम आहे पंपाचा डायरेक्शन एकाच मध्ये, पाणी वर जाते, पाणी खाली येत नाही. आणि जे स्ट्रेनर आहे, स्ट्रेनर म्हणजे एक मॅश असते, जाडी असते. ती काय करते, इट प्रिव्हेंट एंट्री ऑफ द डस्ट पार्टिकल ऑर एनी पार्टिकल विच कॅन ब्लॉक द पंप.
ॲडव्हान्टेज ऑफ सेंट्रिफ्युगल पंप. सेंट्रिफ्युगल पंपाचे फायदे कोणकोणते आहे लक्षात ठेवा. सेंट्रिफ्युगल पंप जे आहे इनिशियल कॉस्ट इज लो, इफिशियन्सी अतिशय जास्त असते. हा पंप म्हणजे याची किंमत कमी असते, कॉस्ट कमी आहे, इफिशियन्सी जास्त आहे म्हणजे मेंटेनन्स कमी आहे, इफिशियन्सी जास्त आहे. आपल्याला युनिफॉर्म डिस्चार्ज भेटते, कंटिन्युअस डिस्चार्ज यामध्ये भेटते. पाणीचा जो पुरवठा आहे म्हणजे लिक्विडला मूव्ह करण्यासाठी वॉटर सप्लायमध्ये आपण या पंपाचा वापर करतो. इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स इझी आहे लक्षात ठेवा. सेंट्रिफ्युगल पंपचा इन्स्टॉलेशन आणि मेंटेनन्स इझी असल्यामुळे जिथे आपल्याला पाणीचा पुरवठा जास्त पाहिजे, युनिफॉर्म पाहिजे, आपण त्या ठिकाणी सेंट्रिफ्युगल पंपाचा वापर करतो. इट कॅन रन ॲट ए व्हेरी हाय स्पीड. हा पंप आपण हाय स्पीडमध्ये वापरतो. आता सेंट्रिफ्युगल पंपामध्ये आपण पहिला काही मोटर आहे, हा आपला पंप आहे. मोटर एक प्राईम मूव्हर आहे. मोटर काय करते, इलेक्ट्रिकल एनर्जीला मेकॅनिकलमध्ये कन्वर्ट करते. ज्या ठिकाणी इलेक्ट्रिकल एनर्जी अवेलेबल नाही त्या ठिकाणी आपण इंजनचा वापर करतो. इंजन जर आपण वापरतो तर इंजन काय करणार आहे, फ्यूल एनर्जीला मेकॅनिकलमध्ये कन्वर्ट करणार आहे, हीट एनर्जीला मेकॅनिकलमध्ये कन्वर्ट करणार आहे. म्हणजे प्राईम मूव्हर कोणत्या प्रकारचा आहे, इलेक्ट्रिकल आहे, थर्मल आहे, हायड्रॉलिक आहे, न्यूमॅटिक प्राईम मूव्हर आहे. प्राईम मूव्हरचं काम आहे का तुम्हाला पंपाला म्हणजे पॉवर देण्यासाठी आहे. पंप स्वयंचलित यंत्र नाही, पंपाला चालवण्यासाठी आपल्याला म्हणजे मोटर, इंजन जे काही आपण आहे ते वापरतो, आपण आपल्याला त्या द्यावं लागतं. त्याला आपण प्राईम मूव्हर म्हणतो. इथे इलेक्ट्रिकल प्राईम मूव्हर आहे. हा इलेक्ट्रिकल प्राईम मूव्हर कनेक्टेड आहे आपला कपलिंगद्वारे. आणि जेव्हा मोटर शॉफ्ट फिरणार आहे, कपलिंग इथे फिरणार आहे. कपलिंग काय करते, कपलिंग म्हणजे काय, कपलिंग इज अ डिव्हाइस विच ट्रान्समिट द रोटेशनल मोशन फ्रॉम वन शाफ्ट टू अनदर शाफ्ट. एका शाफ्टची गती दुसऱ्या शाफ्टला प्रदान करण्यासाठी, शाफ्टला जोडण्यासाठी किंवा शाफ्टची लांबी वाढवण्यासाठी आपण कपलिंगचा वापर करतो. हा कपलिंगमुळे आपला शाफ्ट फिरणार आहे आणि हा पंप आपला कार्य करण्यावर आहे. हे मोटर आहे, पंप आहे. सेंट्रिफ्युगल पंपाचे दोन प्रकार आपण पाहिलेले. पंपचे जे आपण पार्ट आता पाहिलेले आहेत, तर पंपाचे आपण मेन पार्ट पाहिलेले आहे. आता आपण पुन्हा याचे पार्ट पाहू. आता हे मोटर आहे, मोटरचा हे केस आहे, नंतर फॅन आहे, फॅन नंतर मोटर आहे. मोटरमध्ये दोन पार्ट आहे. स्टेटर म्हणजे स्थिर भाग आहे, फिरणारा तुमचा रोटर आहे. रोटर आणि रोटर आहे एक शॉफ्टवर अटॅच आहे. ही शॉफ्ट कपलिंगद्वारे जोडलेली आहे. कपलिंग मी तुम्हाला आत्ताच सांगितले. कपलिंग म्हणजे काय, कपलिंग म्हणजे एका शॉफ्टची गती दुसऱ्या शॉफ्टला प्रदान करण्यासाठी, शॉफ्टला जोडविण्यासाठी आपण कपलिंगचा वापर करतो. अनेक प्रकारचे कपलिंग आपण पंपमध्ये आपण वापरतो. किंवा फ्लॅंज कपलिंग आहे, नंतर जॉ कपलिंग आहे, ओडॅम्स आहे, मफ कपलिंग्स आहे. अनेक प्रकारचे कपलिंग म्हणजे एका शॉफ्टची गती दुसऱ्या शॉफ्टला प्रदान करण्यासाठी. इथे बेरिंग हाऊसिंग आहे, दोन बेरिंग आहे. बेरिंग नंतर हे पंपाची शॉफ्ट आहे, इथे मोटरची शॉफ्ट आहे. या दोनमध्ये कपलिंग आहे. कपलिंग नंतर बेरिंग हाऊसिंग आहे. पंपची केसिंग आहे, ही सक्शन साईड आहे, वरची साईड तुमची डिलेव्हरी साईड आहे. तर पंपमध्ये जे आहे एक सिंपल ऑपरेशन आहे. पंपची जे डेफिनेशन आपण एक हायड्रॉलिक डिव्हाइस आहे जे प्रेशर एनर्जी आपली कन्वर्ट करते. जेव्हा मोटर फिरते, मोटर फिरल्यानंतर कपलिंग जोडलेली असल्यामुळे पंपाची शॉर्ट फिरणार आहे. पंपाची शॉर्ट फिरल्यानंतर केसिंगमध्ये, हवाबंद केसिंगमध्ये तुमचा इम्पेलर फिरणार आहे. इम्पेलर फिरल्यानंतर काय होते, इथे व्हॅक्यूम तयार होते. व्हॅक्यूम तयार झाला की सक्शन पाईपद्वारे आपला काय होते, पाणी इम्पेलरचे आई होलमध्ये येतात. आणि आई होलमध्ये आल्यानंतर काय होते, हा म्हणजे सेंट्रिफ्युगल फोर्सद्वारे हा पाणी डिलेव्हरी पाईपमध्ये फेकल्या जाते. तर या प्रकारे आपण काय करतो, मेकॅनिकल एनर्जीला प्रेशर एनर्जीमध्ये आपण कन्वर्ट करतो. इथे जेव्हा इम्पेलर फिरल्यानंतर इथे व्हॅक्यूम तयार झाला. व्हॅक्यूम नंतर इथे लो प्रेशर तयार झाला. लो प्रेशर नंतर वॉटर इथे एंट्री होणार आहे आणि या प्रकारे आपण प्रेशर एनर्जी आपण पंपामध्ये तयार करणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहे की आपले सेंट्रिफ्युगल पंपाचा मेंटेनन्स कसा करायचा. सेंट्रिफ्युगल पंपामध्ये एक व्हिडिओ आपण पाहिलेला आहे का बाबा सेंट्रिफ्युगल पंप म्हणजे काय, पंपचे कंपोनंट म्हणजे काय आणि पंपाचा जे कार्यतत्व कसं आहे आपण हे पाहिलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही माझा पहा, त्यामध्ये आपण पंपाचे आता सुरुवात आहे. हे सेंट्रिफ्युगल पंपाची आपण सुरुवात केलेली आहे बेटा. आता यावर आपण म्हणजे बाकीच्या नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण इथे पाहणार आहे की बाबा व्हॉट इज मीन बाय पंप, व्हॉट इज द इम्पॉर्टंट ऑफ पंप आणि पंप म्हणजे काय आपण हे पाहणार आहे. ओके.